अरे वल्याचा अंग वलाचा नाही पुसलं तर आता टावेलान पुसलं अंग वलाचा. तर मंडळी चला सकाळी आंघोळ करून झालेली आणि आता कारेट फोडूचा सकाळीच उजेड तिला कारण मी लय लवकर उठलंय 6 वाजलेत. गोविंदा गोपाळा. तर मंडळी अशा प्रकारे सकाळचा कारेट फोडून झालेला आणि तो कडे देवपूजा करता हे बघा. आणि त्या तू किती वाजता फोडलं कारेट? 5:30 वाजता उठलेलं. 4:30 वाजता उठून नाणी करून कारेट पहिली आंघोळ तू केलं सगळ्यांच्या आधी आणि त्याची पहिली आंघोळ झालेली आणि देवपूजा करता तो बघा. तुम्ही 3 वाजता उठलेला. तर आम्ही कामा करीत असतो त्यामुळे उशीर होता. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या दिवाळी विशेष भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सगळ्यांका दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा. तरी बघा लाईटिंग वगैरे बघा, सकाळीच कारेट वगैरे फोडून झालेला आणि बघा सगळी गडबड गोंधळ झालेली आहे. पूजा वगैरे करून झाली आणि आता सगळी तयारी चालली आहे फराळाची वगैरे. तर चला बघूया. तुमका सगळ्यांका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता ती पहिलं देवाक नैवेद्य दाखवचं. आज गोड पोहे केलं. फराळ काय काय केलं? चकली, लाडू, गोड पोहे. तर चला मंडळी पहिलं आधी देवाक नैवेद्य दाखवूया आणि त्याच्यानंतर मग आपण फराळ करायचो. पवारकडे चाफ्याची फुलं काढतात हे बघा. पवार चाफ्याची फुलं काढतो. पवारीन मुंबईत गेली या. पवार हे मरत. दिवाळीसाठी मुंबईत गेली या पवारीन आणि बबलू. आर्यन पण गेलो हा. ती सगळी जरा ह्या करतोय देवांका धारवतोय. या बघा तर मंडळी तुम्ही सगळ्यांनी फराळ घेवा. आता आम्ही फराळ करता त्याच्या अगोदर तुमका सांगितलं यंते तो काय गडप झालो. तर चला मंडळी फराळ करू घेवा. आज मेन महत्त्वाचे म्हणजे गुळपोहे, चकली, शंकरपाळी आणि लाडू. अनारसे करूचे खै रवले आपण बोलावलं ना. तर का लाडू सकाळीच लाडू का दिवाळी तो. चला चला तुमका लावूया ती. हो थांबो. चला चल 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 मग हातात खा लाडू. चला तर चला मंडळी फराळ वगैरे करून झालेलो आणि आता आपण ढोरांक पहिले लावूया. त्यांना पण लाडू देऊन वगैरे त्यांना आता सोडलं आहे आरती आणि चिंटूक. तर चला पुण्याने काय यावर्षी फराळाक बोलावलं नाही अजूनपर्यंत, त्यामुळे मी काय केलं आहे नाही. तर आमची ही दिवाळी अशीच असतात कारण आम्ही सगळी शेतीत वगैरे असतो, त्यामुळे दिवाळीचं सण मोठ्या ह्याच्यात साजरं होत नाही. कारण आमच्याकडे गणपती बघितलात कोकणात म्हटल्यावर गणपतीचं मोठं सण असतात आणि दिवाळीचं असता आताही मोठं होत चाललो हळूहळू. पण फराळ वगैरे सगळी शेतीतली कामं करून आपले गावठी पोहे वगैरे भात आपण भात केलेला असता त्याचेच पोहे आणतो भात भिजत वगैरे घालून
आणि ते गिरणीवरून पोहे वगैरे काढून आणतात. आता बऱ्यापैकी कमी झालेत कारण विकतचे पोहे भरपूर झाले, त्यामुळे त्यांना कुटुक वगैरे वेळ नसता. असा होता काही जणांची कामं भरपूर कामं असतात कारण भात शेती वगैरे असतं आणि पावसान मेन म्हणजे ह्या सगळा पाऊस गोंधळ घालत असता. वातावरण बघितलं निसर्गावर सगळा अवलंबून असता. तर पाऊस यावर्षी भरपूरच होतो. कालही संध्याकाळी लागत होतो पाऊस, त्यामुळे मी तोरणा वगैरे लावलेले ते म्हटलं लावले तो येता की काय, तर अशी परिस्थिती असतात. त्यामुळे सगळी शेती वगैरे सांभाळून रात्रीची फराळ वगैरे करतात. तर अशी आमची दिवाळी असता. तर चला दिवाळी साजरी करा, पण फटाके कमी वाजवा जेणेकरून प्रदूषण होता कम नाही, कारण फटाक्यांचं प्रमाण वाढतच चालला. तर चला तर हैतेर असतलो बघा, हैतेर गावात थोडीशी हो ता पुरा करून टाकूया. हो हो दिवाळीचा खूप खूप शुभेच्छा. लय लवकर आठवण झाली दिवाळीच्या. तुला पण खूप खूप शुभेच्छा. फराळाक बोलावची लय लवकर आठवण झाली तुमका. बोलावतं दरवर्षाक येत. आदल्या दिवशी सांगतं दरवर्षी हां दरवर्षाक येत. 10 गेपो गेलं सांगत वाय रोज रोज म्हणजे दर गिफ्ट सांग. आम्ही तरी सांगला आदल्या दिवशी. आम्ही पण सांगला. आता काय करतं लाकडं काही नेतं. ही पुष्पांची खोप नको खूप दाखव. लाकडा भरतात आता तिच्यात. तर चला जाऊया फराळाक जाऊया. मी काल त्यांना आमंत्रण दिलेला होता. काय रे हां लय लवकर बोलावला. हां मी कालच आमंत्रण दिलं. मीच आमंत्रण म्हणजे सांगाक नको. काय सांगत आहे मी आमंत्रण दिलं. हो कधी आत्ता सकाळी. मग माझ्या आठवणीत ना दरवर्षी आदल्या दिवशी फोन करून सांगतात. काय तू झालं काला दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमका लय लवकर आठवण झाली. मीच दिलंय पहिले म्हणजे येऊन. सकाळी 5 वाजता उठा. गोड पोहे दे. माका जास्त काय देऊ नको. काय काय केलास मेनू. चॉकलेट हवं मुली चॉकलेट काढतेस ठीक आहे. लाडू रव्याचे करू केले नाही कडक झाले. लाडू बिडू माका अजिबात देऊ नको. लाडू करंजी दे. करंजी खाईन मी त्याच्यापेक्षा. ये आज गोडच होणार आपण सगळं. तशी मी खाऊ शकते नंतर येऊन, पण आता त्या आधी ऐत्यारच भागव. काय काय चकला केलं असतं ती ताज. करंजी मग खात आहे. ठेव करंजी नको मग कधीतरी खाय. करंजी भारी झाली आपण. होय चकली लाडू नको माका. कसले बेसनचे घेतला. पिठाचे कसले तेच ना बेसनचे. मग त्याकाच पिठाचे म्हणतं. चण्याचे पिठाचे केलं. बेसनचे वेगळे पण चण्याचं ताच म्हणतं. याकत दुसऱ्यांदा चो फराळ म्हणजे घराकडे आमच्याकडे खाल्लं. पॉपकॉर्न दाखव. पॉपकॉर्न काय फराळ आहे तुझं. चकला मस्त आला. काय लाइटिंग भारी केलास रे. बाहेर करायची ती ना. तर चला मंडळी फराळ वगैरे खाऊन झालेलो आणि आता मी चाललो पुंग्या भाई चालला बाहेर. भाऊबीजेची तयारी करूक जायत असशील तर माका पुंग्या येता. पुंगे मी सांगतोय तर माका घेऊन ये. नाही
असा डबे बबे आणला तुमका एक पिटकावते रे. तू जायत नाही. हो दुपारी वाईट तीळ कापू घ्यावा. हिरडभर यावा. कोण नाही च्या हिरडभर ये तू बाकीचा राहून दे. उद्या काय तिकडे जावा. हिरडभर वाईट कापून पुरं करूया आज. का वजा की तीळ कापू मग माका ढोरा वाईट सोडूक मिळत नाही म्हणून. माका एक भारीपैकी 2 टी-शर्टा घेऊन मॉप झाली चांगल्या क्वालिटीची. हत माझी इली होत मी ते सांग काल विचारलं. पैसे असा नसता. मस्तपैकी टी-शर्टा घेऊन येईन भाऊबीचे चांगल्या क्वालिटीची. मग मी माहिती आहे ना काय करीन त्या. मी माझ्याकडे मॉप आयडिया असतात काय करू. बॉक्स बिक्स आणीन तर आता कोकी बिची. काय झाड तू भाऊ विजय गेल्या वर्षात झाड दिलंय ना ती. हॅलो देतोय बहिणींका. येवा येवा तुला काय पाहिजे. अरे हे सवय. तर मित्रांनो हे बघा यावर्षी वृक्षारोपण हे बहिणींका गिफ्ट. हा हा ही बघ आमची पूनम ताईला शेवंती. ताई हे बघ कडे आले आहेत त्याला ती आता पुन्हा फक्त तू हस ती फुले ती. फक्त तू हस ती फुले ती. हसलीस की पुढे ये ये ताई ये. अक्का अक्का ताई माई अक्का तिघ जण रे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा अक्का पण आली आहे. ही बघ हिला जास्वंदीची खूप आवड आहे. ही चोरून आणत असते म्हणून मी हिला स्वतःहून दिले. ती भरून ठेवलेली आहे माझ्याकडे. आमच्याकडे वाणी द्यायची होती. आम्हीच तुला येतो तुझी झाडं तू कापड. तर चला मंडळी अशा प्रकारे आपली सकाळची दिवाळीची पाठ झालेली आहे. फराळविरा खाऊन झालेलो आणि आता चालला घरा. बाय बाय.